नमस्कार, मानसवादमध्ये आपलं स्वागत आहे। आज आपण बघणार आहोत आंबट सुक्याची भाजी। यासाठी आपल्याला सर्वप्रथम लागणार आहे तुरीची डाळ। त्याच्यामध्ये मी हिरवी मिरची कापून घातलेली आहे आणि आंबट सुका जो आहे तो बारीक चिरून घातलेला आहे। आता आपण याच्यामध्ये शेंगदाणे घालून घ्यायचे आहे आणि थोडं पाणी शिजण्यासाठी थोडं पाणी घालून घ्यायचं आहे। आता कुकरला 3 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहे। त्याच्यानंतर तुम्ही बघू शकता आता डाळनी आपली भाजी जी आहे ती छान शिजलेली आहे। तिला आपण स्मॅश करून घेतलेली आहे। आता कढईमध्ये तेल गरम करून घेतलेलं आहे। त्याच्यामध्ये आपण थोडं जिरं घालून घ्यायचं आहे। बारीक चिरलेला लसूण घालून घ्यायचा आहे। कांदा घालून घ्यायचा आहे। आता कांद्याला छान परतवून घ्यायचं आहे आपल्याला। आता याच्यामध्ये आपण हळदी पावडर घालून घ्यायची आहे। थोडासा गरम मसाला आपल्याला घालायचा आहे आणि थोडीशी लाल मिरची पावडर आपण घालून घेऊया। तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार ॲडजस्ट करू शकता। आता बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घ्यायची आहे तेलामध्ये। त्याच्याने एक छान अशी टेस्ट येते भाजीला। जी भाजी आपण स्मॅश करून घेतली आहे ती आता आपण ओतून घेऊया कढईमध्ये। छान असा तडका बसलेला आहे भाजीला। आता चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे आणि एक छान अशी उकळी येऊ द्यायची आहे भाजीला। जर आजची माझी रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राइब करायला विसरू नका। धन्यवाद।